शिरो तालुक्यात महापुरामुळे संकटात असलेल्या सामान्य नागरिकांना शासनाची मदत मिळाली पाहिजे, मात्र शासनाने कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही, त्यामुळे येत्या सोमवारपासून होणाऱ्या आमरण उपोषण आंदोलनामध्ये महिलांचाही मोठा सहभाग असेल अशी माहिती कुरुंदवाड येथील महिला नेत्या व माऊली महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यश्री संदीप अडसूळ यांनी दिली. शिरोळ येथील तहसील कार्यालयासमोर मंगळवारपासून तालुका पूरग्रस्त अन्याय निवारण समितीच्या वतीनं धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनस्थळी शनिवारी कुरुंदवाडच्या महिला नेत्या माऊली महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यश्री अडसूळ यांनी भेट देऊन पाठिंबा दिला. यावेळी सौभाग्यश्री अडसूळ बोलत होत्या. यावेळी समिती पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी शिरो तालुका पूरग्रस्त अन्याय निवारण समितीचे अध्यक्ष रामचंद्र डांगे, कार्याध्यक्ष सुरेश सासने, सचिव दगडू माने, भास्कर कुंभार, समीर पटेल, चांद कुरणे, राजापूरचे सरपंच संजय पाटील, तानाजी शिकलगार, आजम गोलंदाज, शोभा पांदारे यांच्यासह बाळासाहेब माळी, विनोद पुजारी, सुनील इनामदार, विजय पवार, अप्पा बंडगर, समीर पटेल आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून सुरेश कांबळे. आंदोलन चालू आहे, त्यासाठी आमचा महिला माऊली महिला संस्थेतर्फे संपूर्णपणे पाठिंबा आहे. आणि जर आम्हाला 100% न्याय नाही मिळाला तर त्यासाठी आम्ही सर्व महिलांना रस्त्यावर आंदोलनासाठी उतरू शकतो. एवढी पॉवर आमच्यामध्ये आहे महिलांच्यामध्ये, त्यासाठी आम्हाला संपूर्णपणे न्याय मिळावा यासाठी जे आंदोलन चालू आहे. डांगे रामचंद्र डांगे साहेब आणि माने दगडू माने साहेब शिरो तालुक्यातल्या पूरग्रस्त बांधवांच्या न्याय हक्कासाठी लढा देत सुरू आहोत आणि या आंदोलनाचा भाग म्हणून या ठिकाणी शिरो तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू आहे. या समितीचे अध्यक्ष आदरणीय रामचंद्र डांगे तात्या यांच्या नेतृत्वाखाली सुरू असणाऱ्या या आंदोलनामध्ये खऱ्या अर्थानं आमच्या अडसुळे भगिनी या ठिकाणी उपस्थित झाल्या आणि माऊली महिला या संस्थेच्या वतीनं या ठिकाणी आम्हाला आंदोलनात त्यांनी पाठिंबा व्यक्त केला. त्याबद्दल या पूरग्रस्त अन्याय निवारण समितीच्या वतीने आमच्या या भगिनीचं अत्यंत सर्व माऊली महिला मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून आम्ही आभार मानतो.